हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरास एज्युकेशन. टॉप कन्सेप्टमध्ये आजचा आपलं कन्सेप्ट आहे मोशन. गेल्या काही टॉप कन्सेप्टमध्ये मी तुमच्याबरोबर फिजिकल क्वांटिटी, फोर्सेस, फंडामेंटल फोर्सेस, देन टॉर्क, या काही फंडामेंटल कन्सेप्ट मी डिस्कस केल्या. अँड देन आय हॅव डिस्कस मेकॅनिक्स ऑल्सो. द इंटेन्शन वॉज टू टेक यू टुवर्ड्स दी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ फिजिक्स, दॅट इज मोशन. ठीक आहे. सो मित्रांनो, मी मेकॅनिक्सची डेफिनेशन सांगताना सांगितलं का मेकॅनिक्स इज स्टडी ऑफ फोर्सेस अँड मोशन. आता स्टडी ऑफ फोर्सेस अँड इफेक्ट ऑफ फोर्स दॅट इज मोशन, त्याचा एकंदरीत अभ्यास म्हणजे मेकॅनिक्स. सो आता फोर्सेसची आयडिया तुम्हाला बऱ्यापैकी आलेली का फोर्सेस काय आहेत किंवा फोर्स काय आहे. एक एक्सटर्नल फिजिकल कॉज आहे, फिजिकल एजंट आहे जो बॉडीला मूव्ह करतो फ्रॉम इट्स व्हॉट एव्हर प्लेस, किंवा तो थांबवतो जर ती मोशनमध्ये असेल तर. फॉरगेट अबाउट दी डिफॉर्मेशन अँड ऑल, राईट. सो आता फोर्सने मोशन प्रोड्यूस केल्यानंतर बॉडीमध्ये काय काय होऊ शकतं तुम्हाला या सेक्शनमध्ये शिकायचं आहे. एरवी सेक्शन मी 5 मिनिटाची घेतो. इट मे टेक 1 or 2 minutes मोर, सो कीप वॉचिंग, राईट. सो मोशन, सगळ्यात पहिले या शब्दाचा अर्थ समजून घ्या. मोशन म्हणजे काय. सो मोशन म्हणजे मूवमेंट. पण आपल्यासाठी पृथ्वीवर आपण आहोत आणि आपल्या अवतीभोवती युनिव्हर्समध्ये इन्क्लुडिंग अर्थ एव्हरीथिंग इज मुव्हिंग. मग फक्त मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट ही डेफिनेशन सफिशियंट राहणार नाही. मोशन ही बेसिकली रिलेटिव्ह टर्म आहे. कारण आपण जर मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट म्हणतोय तर चंद्रावरून बघितलं तर सगळं काही आपल्याला मुव्हिंग दिसेल. मग याचा अर्थ आपल्याला डेफिनेशनमध्ये थोडंसं मॉडिफिकेशन करावं लागेल. सो ॲक्च्युअल डेफिनेशन किंवा द रिअलिस्टिक डेफिनेशन ऑफ मोशन इज द मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट विथ रिस्पेक्ट टू इट्स सराउंडिंग. त्याच्या सराउंडिंगच्या हिशोबाने ऑब्जेक्टची मुवमेंट म्हणजे काय, मोशन. आपण सराउंडिंग ज्यावेळेस, आता मी तुमच्या समोर इथे या व्हिडिओमध्ये मुवमेंट होताना दिसते तुम्हाला. माझ्या हाताची मुवमेंट होती, माझ्या पेनची मुवमेंट होती. सो दिस इज मुवमेंट विथ रिस्पेक्ट टू अदर स्टेशनरी ऑब्जेक्ट विच आर सीन इन द व्हिडिओ, राईट. सो मुवमेंट इज ऑलवेज अ रिलेटिव्ह टर्म. सो मोशन इज ऑलवेज अ रिलेटिव्ह टर्म. सो थोडक्यात डेफिनेशन ऑफ मोशन इज इट इज मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग. मग आपण मोशन स्टडी करत असताना सराउंडिंगमध्ये म्हणजे अवतीभोवती जे आहे त्याच्यात एक पॉईंट, रेफरन्स पॉईंट धरून ती एक कॉर्डिनेट सिस्टीम तयार करतो आणि मोशन स्टडी करतो. ठीक आहे. सो आपल्याला ह्या सेशनमध्ये फक्त मोशन काय आहे हे समजून घ्यायचं आहे. आपल्याला ती कन्सेप्ट समजून घ्यायचं आहे. डिटेल मोशन अनालिसिससाठी नंबर ऑफ व्हिडिओज तयार होतील, राईट. सो पहिली डेफिनेशन क्लिअर आहे. सो मोशन इज नथिंग बट दी मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग. मित्रांनो, आता ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय झाल्याशिवाय मोशन प्रोड्यूस होणार नाही, हे लक्षात ठेवा. टू प्रोड्यूस द मोशन द कंपल्सरी पार्ट रिक्वायर्ड इज ऍप्लिकेशन ऑफ फोर्स. मग आता फोर्स जर समजा बॉडीच्या सेंटर ऑफ मासमधून गेला तर बॉडी एका सरळ रेषेत मूव्ह होईल किंवा बॉडी तिची जागा सोडेल. इट विल मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस. इन सच अ केस द मोशन प्रोड्यूस इन द बॉडी इज कॉल्ड एज लिनियर मोशन ऑर ट्रान्सलेटरी मोशन. सो लिनियर शब्द पर्टिक्युलरली कधी वापरायचा, ज्यावेळेस मोशनचा पाथ हा स्ट्रेट लाईन असतो. मग ते एका पर्टिक्युलर डायरेक्शनला असेल, हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकल डायरेक्शनला असेल किंवा इन्क्लाइन डायरेक्शनला असेल. ठीक आहे. सो त्याच्या हिशोबाने ती 1 डायमेन्शनल किंवा 2 डायमेन्शनल म्हणजे प्लेनर मोशन होऊ शकते. पण जर समजा वस्तू तिची पोझिशन सोडते, वस्तू इथे आहे आणि ती इथे गेली, सो देर आर 2 पॉसिबिलिटी. One, it can go by a straight line, then it will become a linear motion. But if it goes by like this, by the curve path, then in such a case, it is curvilinear motion, it is angular motion, or it is a projectile motion, right? So, याला आपण ट्रान्सलेशन मध्ये घेऊ शकतो because translation is taking place along the curve. So anyway, so when the force act on the center of mass, it produces translation in the body. आता ज्यावेळेस फोर्स अवे फ्रॉम द सेंटर ऑफ मास ऍक्ट होतो बॉडीच्या, त्यावेळेस किंवा फोर्स एखाद्या पॉईंट भोवती बॉडीला फिरवतो, त्यावेळेस जी मोशन प्रोड्यूस होती ती सर्क्युलर मोशन किंवा रोटेशनल मोशन. सर्क्युलर मोशन मध्ये बॉडी ऍक्च्युअली सर्क्युलर पाथ फॉलो करते आणि रोटेशनल मोशन मध्ये बॉडी स्वतः एका ऍक्सिस भोवती फिरते. दॅट इज द डिफरन्स बिटवीन टू. बट इन सर्क्युलर मोशन ईच अँड एव्हरी पार्टिकल ऑफ बॉडी परफॉर्म, इन रोटेशनल मोशन ईच अँड एव्हरी पार्टिकल ऑफ बॉडी परफॉर्म सर्क्युलर मोशन. देन तिसरी टाईप जो इमोशन मध्ये तो आपल्याला बघायला मिळतो व्हायब्रेशन किंवा ऑसिलेटरी मोशन. ठीक आहे. यामध्ये पार्टिकल एका फिक्स पॉईंट होती पुढे मागे किंवा वर खाली होताना आपल्याला दिसतो, किंवा तो जर कर्व पाथ फॉलो करत असेल तर एका फिक्स पॉईंट होती त्या कर्वच्या अलाउन तो असा टू अँड फ्रो होतो. त्याच्यात पेंडुलमचं एक्झाम्पल घेता येईल, याच्यात शिलाई मशीनचं एक्झाम्पल घेता येईल.
याच्यामध्ये तुम्हाला हॉरिझॉन्टल डायरेक्शनला जे अशा मोशन तुम्ही बघता, लाईक एखादा स्पॅनरचा प्लॅनरचा उपयोग करून, म्हणजे रंधा ज्याला म्हणतो, तो पुढे मागे करतो, तो एक उदाहरण देता येईल तुम्हाला. त्यानंतर चौथा टाईप जो आहे मोशनचा, जो निसर्गामध्ये दिसून येतो, दॅट इज रोलिंग मोशन. सो रोलिंग मोशन बेसिकली काय आहे? कॉम्बिनेशन ऑफ रोटेशनल अँड ट्रान्सलेशन मोशन. आपलं गाडीचं चाक ते स्वतः भोवती गोल फिरते, त्याच वेळेस ते काय होते? पुढे जाते. मग इन सच अ केस व्हॉट वी कॅन से, इट इज परफॉर्मिंग रोलिंग मोशन. ठीक आहे. आता याच्या डिटेल अनालिसिस मध्ये मोशन कुठल्या प्लेनवर होती, फोर्सेस कशा पद्धतीने ऍक्ट होतात, भरपूर डिटेलमध्ये जाता येईल, पूर्ण सब्जेक्ट तयार होतो. इथे फक्त आयडिया लक्षात घ्या का निसर्गात तुम्हाला ह्या 4 मोशन दिसून येतात. एक तर बॉडीज एका रेषेत मूव्ह होताना दिसत आहेत, व्हर्टिकली, हॉरिझॉन्टली, किंवा बॉडीज तुम्हाला गोल फिरताना दिसत आहेत, किंवा स्वतःभोवती फिरताना दिसत आहेत, किंवा बॉडीज तुम्हाला व्हायब्रेट होताना दिसत आहेत, किंवा ऑसिलेट होताना दिसत आहेत. अगदी झाडाचे पानं पहा, तुम्हाला ते ऑसिलेट होताना दिसतील, व्हायब्रेट होताना दिसतील. देन रोलिंग मोशन, बॉडी गोल फिरून पुढे जाताना दिसत आहेत, राईट. सो ज्या बॉडीचा ओव्हरऑल सरफेस कर्व आहे त्या ठिकाणी जर त्याला आपण उतारावर ढकलून दिलं, किंवा त्याला जर आपण थोडंसं पुश केलं, तर ते रोल होतं. ठीक आहे. सो हे झालं फंडामेंटल्स ऑफ मोशन. आता मोशनचं डिटेल स्टडी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्याचे पॅरामीटर्स शिकून घ्यावं लागतील. निसर्गात जे दिसतंय ते मी तुमच्या समोर मांडले. आता याचं अनालिसिस करायचं कशासाठी? कारण आपण जर वस्तू तयार करतोय, मशिनरी तयार करतोय, त्याच्यात पाहिजे ते मोशन आपल्याला प्रोड्यूस करायचे असतील, तर वी शुड फर्स्ट अंडरस्टँड इट्स लॉज, म्हणजे लॉज ऑफ मोशन समजून घ्यावं लागतील, मोशन पॅरामीटर्स समजून घ्यावं लागतील, त्याचे मॅथमॅटिकल इक्वेशन समजून घ्यावं लागतील, अँड देन ओनली वी कॅन अप्लाय दी concepts of motion for the practical problems, or we can solve the practical problems based on the concepts, right? So आपण त्याचे टॉप कन्सेप्ट टाकणार आहोत. मोशन पॅरामीटर्सचे टॉप कन्सेप्ट तयार होतील, मोशनचे इक्वेशनचे टॉप कन्सेप्ट तयार होतील, आणि प्रॅक्टिकल मोशन्स जे आपल्याला अनालाइज करायचे त्याचे टॉप कन्सेप्ट तयार होतील. सो कीप वॉचिंग व्हिडिओ अँड सबस्क्राईब द चॅनल.